संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून अनेक रुग्णांना विविध कारण देऊन खासगी रुग्णालयात पाठवले जात आहे। 2-2 दिवस रुग्णांवर उपचार केले जात नाहीत, डॉक्टर उपलब्ध नसतात अशा तक्रारी नागरिकांकडून येत असल्यानं आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या समवेत बैठक घेत संबंधित तक्रारींची विचारणा केली। यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागर गोजे यांनाही बैठकीला बोलावण्यात आलं। पाहुयात नेमकं काय घडलं या बैठकीत। जे डॉक्टर आलेत ना, जे आले त्यांनी काम केलं पाहिजे। काम नाही केलं तर त्यांना घरी पाठवावं लागतं। माझं हॉस्पिटल चालवण्याची जबाबदारी डॉक्टर नागोरे यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी मला यांच्याकडे सर्व डॉक्टरांची लिस्ट द्यावी। मी ड्युट्या लावतो, ड्युट्या देत आपण सगळ्यांना हो, पण तुम्ही बॉस गिरी तुम्ही बोला कमी आहे आणि आमच्याकडे क्लब पण करते, क्लिनिकल काम करतात। आता हे कागदोपत्री दिसते कसं होईल? तुम्ही काय करता माहिती आहे, माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही जर प्रोफेसर म्हणून आलात, तुम्ही जर कमीला जोडून आलात, तुम्ही मुख्य म्हणाल की तुमची मोनोपॉली इथे चालवली तुम्ही इथे खालती लोकांना काम केलं पाहिजे। नुसते हे क्लिनिक माणसं करणं महत्त्वाचं आहे ना, म्हणजे कागद एकदा मिटिंग लावायचं काय करणार आम्ही शांततेने तुम्हाला आम्ही नवीन हॉस्पिटल आम्ही सुरू केलं म्हणून त्यांनी तुम्हाला सहकार्य, पण तुम्ही जर असं झोपून राहिला तर ते काय होणार, सहकार्य होणार नाही। आम्ही सुरू डॉक्टरांची मीटिंग लाव सगळ्या डॉक्टरांची वाटप करून द्या। आता असं होईल आम्ही दोघे भाऊ भाऊ वाटून खाऊ असं नको। माणूस जाऊच लागतो ना, त्याला मिनिमम 2000 रुपये देऊ शकतात। 2 ते 3000 रुपये हातात लावणार येणार नाही कोण। 2 ते 3000 गरीब साहेब एखादा माणूस गेलो तर 3000 रुपये खायना वर देतो की आपल्याकडे नाही बोलली नाही बरोबर दुसऱ्या मध्यवर्ती ठिकाण आहे आणि परत काय होतं पैसे घेतले ना तर आम्ही त्या ऑफिसला लॉक घालणार पुढे, कारण हे 1,500 नाही 2,000 रुपये प्रत्येक त्याच्याकडनं घेतात। मी काय म्हणतो, काही आता महिला हे होत किती आपण जास्त लक्ष दिलं तिथे काय अडचणी आता का एवढं आणि सीएम आपलं तिकडे आणि दुसरं काय माहिती आहे जे आपलं पुढं ग्रामीण रुग्णालय ते ग्रामीण रुग्णालय आपल्याला 30 भेटलं पण तिथे आता एम्प्लॉयमेंट होईल, त्यामुळे तिथे आपल्याला सगळं ऑफिस हे केलं पाहिजे। इमारतीमध्ये आता आपल्याकडे रश नाही, काम करायला इमारतीचा आपण प्रस्ताव करूया बांधकामामध्ये, तो आपण पण साहेब आता आम्ही जास्त वेळ तुमचा घेत नाही। तुम्ही साहेब पहिल्यांदा काय केलं पाहिजे, शोपेटी दिली त्याची परिस्थिती काय कुठं ती बदल आमदार साहेब आपले की तुम्ही चांगलं करून घेत असे तुम्हाला परत आता हे विषय तुम्ही आमदार साहेबांच्या समोर सांगताय, त्रास कोणाला बघावा लागतो साहेब? ते शोपेटी साहेबांनी दिली आहे ना, कोणासाठी दिली? इथं जर 2,000 रुपये 3,000 रुपये ॲम्ब्युलन्स घेऊन बॉडी इथं ठेवायची, परत 3,000 6,000 रुपये तुम्हाला सुटणार ना सांगा बॉडी ठेवून। डिप्रीट साहेब आहे तिथे आपण डिप्रीटची नाव करून आपण शेव आहे शेव पेटी दिली, जराशी कॉईल काही खराब झाली त्यामुळे मी थांबली त्या अशा गोष्टी करून घेतल्या। आणि साहेब आपण पण एक प्रस्ताव दिला की आपण मोठ्या क्रमाने कारण आपण आपल्या आमदार प्रस्ताव पण आला जरा बघून
काय होतं तुम्हालाच त्रास करेल. आपण या मोठ्या कामामध्ये जर आपण शिवपेटी देऊया म्हणजे ते काय आता त्यात एक गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही एक आम्हाला जे तुम्ही डॉक्टर अपॉइंट केलं त्यांची लिस्ट लावा आणि बाबी आपल्याला पण एक घेऊ कोण डॉक्टर नाही ते नाही हो एखादा डॉक्टर समजा रेवडे डॉक्टरांनी अपॉइंट केले ते का 25,000 रुपये तुम्ही दोघांची बैठक नाही हा विषय हे आला ना प्रक्षोभण आम्ही करतो डॉक्टरांची साहेब सांगतात की आपल्याकडे नक्की कोणाकडे मीच घेतो माझ्याकडे बघा साहेब चालू होत हे जर हॉस्पिटलची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली मी माझ्या सगळ्या डॉक्टरांची मी स्पेशलिटी लिस्ट यांच्याकडे देऊन इथला स्टाफ वगैरे हरवू नका टाइमली निदान माझ्या परमिशन शिवाय हरवू नका. एकदा तर 9 नर्सेस 4 दिवसांनी पाठवले मी वरती कळवलं 9 नर्सेस त्यांना रिपीट केलं. कोणत्या वादामध्ये पेशंटचं दगावले तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही आता एक महिला दगावली आता नर्सिंगची पदर जवळजवळ 240 नर्सेस आहेत त्यातल्या सोडून दिल्या. हॉस्पिटल सांभाळायचं 100 बेडची आपली आहे ना ते 10 पेशंट फक्त घेता तुम्ही 90 पाठवून देता बांबुडे हे 90 ते काय तुम्ही सांगू नका तुमच्या भांडणामुळे तुम्ही जर समजा तुम्ही एवन ऑफिसर आहात तुमच्या एवन ऑफिसरांमुळे आपली सामान्य जनता मरते ना फक्त एवन ऑफिसर भांडत असते तर नाही साहेब तुम्ही काय करा दोघांनी एक पीआर त्याला नंबर तुम्हाला फोन करतो आता साहेब आम्ही जास्त वेळ डॉक्टर आहे दुसरा यांचा एक होता सर्टिफिकेटसाठी तर त्याचं ट्रान्सफर केलं ते त्याला काय करायचं सोडू नका आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.